अंगणाचा दरवाजा उघडला तुम्ही, दरवाजा क्या आवाज? जसा तुम्ही दरवाजा उघडता कोंबडा आपल्या कोंबडीला उठवते आणि कोंबडी आपल्या मुलांना उठवते का? छोटे छोटे बच्चे किस तरह से उठते हैं मुली कोंबडीचा काय एका पिल्लावर पडतो आणि आई आई करत निवडतो का हा छोटासा कोंबडीचा पिल्लू कशा प्रकारे? थोड़ा पुढे नजर त्या आंब्याच्या झाडात थांबून आहे तुमच्याशी बोली, गिलेरी की आवाज आहे की गिलेरी आपसे बातें करे रही थी, जिस तरह से आम के पेट से गिलेरी बातें करे। त्या आंब्याच्या झाडाच्या खाली छोटंसं तळ आहे, त्या तळ्यामधून बेडूक आणि बदक स्वतःशी काय बोलतायत पहा, बेडूक बदक. इतक्या गाय आपल्या वासराला साथ घालते. सामने देखा तो दो कबूतर आपस में बातें करे, कबूतर की आवाज है. और सामने से एक घोड़ा आ रहा है, उसकी टाप की आवाज, और वो 4-5 घोड़े को बुलाता है. तो किस तरह से 4-5 घोड़े उनके सामने से आ रहे हैं. देखिए, एक घोड़े की टाप की आवाज है. सामने से 4-5 घोड़े आ रहे हैं. अभी उस सुंदर लड़की के पायल की आवाज मैं आपको सुनाना चाहता हूँ. पायल की आवाज देखना है. अब सूर्य की आवाज है.